Dear friends, so this is a new topic, nature of chemical bonding. And before we start this new topic, nature of chemical bonding, very interesting topic, a bit vast. Electronic configuration of the elements at least up to atomic number 30, 30 electronic configuration, it should be known to you. And whatever the theoretical concepts are there, Heisenberg, Schrodinger, if those are not that much clear initially, but you are able to write electronic configurations by using rules, Aufbau, Hund's, Pauli's, that much will be enough to start this topic. Okay. या टॉपिकमध्ये सुरुवातीला पहिले 4 पेजेस म्हणूया माझ्या नोट्सप्रमाणे, आमच्या स्टुडंटच्या हिशोबाने. आयनिक बॉन्ड, कोव्हॅलेंट बॉन्ड, जे 9-10मध्ये बघितलेलं असतं ते तुम्ही वाचायचं. तुम्ही डिमांड केलं की मी सांगणार, ते ॲड करणार. मी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन झालेलं असलं पाहिजे याची जाणीव व्हावी म्हणून तो इंट्रोडक्टरी त्यातला जो सुरुवातीचा आयनिक बॉन्ड, NaCl, कोव्हॅलेंट बॉन्ड Cl2, हे जे एक्झाम्पल आहे, ऑक्टेट रूल वगैरे, त्याच्या पुढचा पॉईंट सुरू करतो. ओके. लुईस थिअरी, त्याच्यामध्ये सिम्पल एक्झाम्पल्स आणि त्यानंतर अ बिट कॉम्प्लेक्स असे 2 भाग करणार आहे. ओके. मॉलिक्युल्स, कोव्हॅलेंट मॉलिक्युल्स और ग्रुप ऑफ आयन्स. ओके. अकॉर्डिंग टू लुईस कन्सेप्ट, लुईस म्हणतात ते, लुईस कन्सेप्ट, लुईस स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये ते डॉट अँड डॅश स्ट्रक्चर असं एक्झाम्पल आहे. तर एक्झाम्पल, फर्स्ट एक्झाम्पल आपण विल कन्सिडर अमोनिया. आता हे किती सोपं असतं बघा, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन क्लिअर असेल तर. ॲटॉमिक नंबर नायट्रोजन इज 7, 1s 2s म्हणजे इकडे 2 जातील, इकडे 2 जातील, 4. 2p कॅन अकॉमोडेट 6 म्हणजे इथंपर्यंत 10 जातात, पण आमचे 7 आहेत म्हणजे याच्या पुढचे subshells and orbitals not necessary. So 1s2, 2s2, 4, 5, 6, 7 Hund's rule. 2px, 2py, 2pz लिहिलं नाही मी प्रत्येक वेळेला, जसं इथं लिहिलं आहे 3px, 3py, 3pz. अजून एक सांगायचं आहे, तसं आपल्याला माहिती आहे आता 2px 2p सबशेल हॅज 3 ऑर्बिटल्स, 3 डायरेक्शनल ओरिएंटेशन्स XYZ, म्हणून ते 2px, 2py, 2pz. सो लास्ट इलेक्ट्रॉन हॅज एंटर्ड, मग त्यातला कुठला तरी एक एक्स, दुसरा वाय, तिसरा झेड. तर सोयीसाठी फॉर आवर कन्व्हिनियन्स आपल्या या लेवलच्या केमिस्ट्रीला चालतं म्हणून हा एक्स, हा वाय, हा झेड असं चालतं आहे. ओके. तर 2pz लास्ट इलेक्ट्रॉन म्हणजे n=2 इज द आउटर मोस्ट शेल, म्हणजे मग n=2 इज द आउटर मोस्ट शेल, असं ते पेन्सिलने असं मी करत असतो, म्हणजे नोट्स असतात. तर आउटर मोस्ट शेलमध्ये काय परिस्थिती आहे, 1 लोन पेअर, लास्ट इलेक्ट्रॉन कुठे गेला आहे, 2pz गेला आहे, म्हणजे n=2 हा आउटरमोस्ट शेल झाला. शेल, मग आउटरमोस्ट शेलमधली सगळी परिस्थिती सांगायची, बिकॉज इलेक्ट्रॉन्स इन द आउटरमोस्ट शेल टेक पार्ट इन बॉन्ड फॉर्मेशन. ओके. 1 लोन पेअर नाही का, ही त्या नायट्रोजनची लोन पेअर आहे, इलेक्ट्रॉन पेअर आहे, अँड 3 अनपेअर्ड. आणि मग या टॉपिकमध्ये पुढं आहे, त्याचा आत्ता जरा उल्लेख करतो, पुढं आणखी हेच बघणार, जरा आणखी एखादं एक्स्ट्रा एक्झाम्पल, नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. ओके. बघा, नंबर ऑफ, मग त्याला काही अपवाद असतात वगैरे, हे सगळं याच टॉपिकमध्ये सुरू होईल आता, अगदी लगेच दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या लेक्चरमध्ये. नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स इज इक्वल टू दी नंबर ऑफ कोव्हॅलेंट बॉन्ड्स फॉर्म्ड. तर ते ॲक्च्युली हे अजून आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे, पण त्यातला एखादा मुद्दा आत्ता गरजेचं वाटला म्हणून सांगतो आहे. व्हॅलन्स बॉन्ड थिअरीचे रूल्स आहेत ते याच टॉपिकमध्ये पुढं. नंबर ऑफ अनपेड, मग त्याला काही एक्सेप्शन्स, देर आर सम एक्सेप्शन्स ऑल्सो. सुरुवात आहे, नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन द आउटरमोस्ट शेल इज इक्वल टू द नंबर ऑफ कोव्हॅलेंट बॉन्ड्स फॉर्म. असं ते व्हॅलन्स बॉन्ड थिअरी मुद्दाम शॉर्ट फॉर्म लिहिलं आहे, आपल्याला बघायचंच आहे ते नोट्समध्ये पुढं.
पुढचं 3-4 लेक्चरमध्ये येणार असते. मग ॲज पर दॅट ऑल्दो इन द आउटरमोस्ट शेल ऑफ नायट्रोजन, आता कसं फक्त ते इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वी हॅव स्टडीड, पण या टॉपिकमध्ये त्याची अशी सवय करून घ्यायची. इन द आउटरमोस्ट शेल 1 lone pair and 3 unpaired electrons are present. Number of unpaired electrons 3. In ammonia nitrogen valence is 3. त्याला मॅच होतं आहे, व्हॅलन्स बॉन्ड थिअरीला मॅच होतं आहे. तर तो नायट्रोजनचं मी सोयीसाठी ते आउटरमोस्ट शेलमधले इलेक्ट्रॉन्स दाखवण्यासाठी सर्कल काढतो. सो लोन पेअर क्रॉसने दाखवतो आणि अनपेअर्ड पण असे 3 दाखवतो बघा. ओके. अमोनिया मोलॅक्युल फॉर्मेशन म्हणजे हायड्रोजन ॲटॉमिक नंबर 1, तर त्याचा 1s1 सिंगल इलेक्ट्रॉन, किंवा लिहिताना ते 1s1 असं लिहितात. इवन हा वापरण्याची जास्त पद्धत आहे, इथं लिहितो आपण, सध्या सुरुवातीला वापरत नाही. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ नायट्रोजन 1s2, 2s2, 2px, 2py, 2pz, 111 असे शॉर्ट फॉर्म वापरण्याचा आहे. ओके. अँड हायड्रोजन सिंगल इलेक्ट्रॉन, फक्त तो काय यायला पाहिजे. नाव सिन्स वी हॅव स्टडीड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पेअरिंग विथ हाफ फिल्ड, नायट्रोजनच्या आउटरमोस्ट शेलमधले 2p सबशेल 3 ऑर्बिटल्स आर हाफ फिल्ड, सिंगल इलेक्ट्रॉन, सेम स्पिन, हंट्स रूल. आता हायड्रोजन येणार तर अपोजिट स्पिन घेऊन येणार, तर हायड्रोजन त्याच्या एक इलेक्ट्रॉन घेऊन बघा, हायड्रोजनचा डॉटने दाखवतो, नायट्रोजनचा क्रॉसने दाखवला हायड्रोजन. ओके. इलेक्ट्रॉन. ठीक आहे. असं झालं. दिस इज अमोनिया. आउटरमोस्ट शेल ते जे मोलॅक्युल कुठलं काढलं असेल त्यातलं आउटरमोस्ट शेलमधलं सगळं अनपेअर्ड, लोन पेअर, शेअर्ड पेअर. आता हे शेअर्ड पेअर नाही का, शेअर्ड SHARED, शेअर्ड पेअर नाही का, शेअरिंग झालं. ही लोन पेअर LONE, लोन पेअर. अर्लियर इट वॉज अनपेअर्ड, हे नाही का, आता ते हे शेअरिंग झालं, हायड्रोजनचा इलेक्ट्रॉन, नायट्रोजनचा इलेक्ट्रॉन. सो दिस इज दी डॉट स्ट्रक्चर ऑफ अमोनिया. ओके. आता काय करतात, शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स शॉर्ट फॉर्ममध्ये लिहिलं आहे. इट इज रिप्रेझेंटेड बाय डॅश. शेअर्ड पेअर असेल ते डॅशने दाखवायचं, आणि बाकी लोन पेअर आउटरमोस्ट शेलमध्ये जे कोण असतील ते लोन पेअर वगैरे असतील तर दाखवायचे. त्याप्रमाणे अमोनियाचं काय होईल बघा, नायट्रोजन 1 लोन पेअर, ती त्याचीच आहे, त्याच्याच कंट्रोलमध्ये आहे, आउटरमोस्ट शेलमध्ये आहे म्हणून लिहायची नाही का. नायट्रोजनचं मग इथं पण इलेक्ट्रॉन पेअर आहे ना, पण आउटरमोस्ट शेल ज्याचा पुढं बॉन्डिंगमध्ये कुणावर तरी प्रभाव पडणार आहे वगैरे वगैरे, तर इलेक्ट्रॉन्स इन द आउटरमोस्ट शेल टेक पार्ट. म्हणून इथं जरी भाग नाही घेतला तरी जॉमेट्री वगैरे कुठं ना कुठं तरी त्याचा परिणाम होणार आहे. आपण याच टॉपिकमध्ये फार डिटेल आणि मस्त इंटरेस्टिंग गोष्टी शिकणार आहोत. तर डॅश स्ट्रक्चरमध्ये काय करायचं असतं की जे डॉट स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये शेड पेअर आहेत त्या डॅशने दाखवायच्या, बाकीचं सगळं आहे तसं रिपीट करायचं. सिम्पल, सध्या एवढंच लक्षात ठेवा. आणि म्हणून मग अमोनिया. तर आपण अमोनियाचं ॲक्च्युअल स्ट्रक्चर हे असं, दिस इज म्हणजे हे जर डॉट स्ट्रक्चर तर दिस इज डॅश स्ट्रक्चर. आता नॉर्मली आपण अमोनिया असं काढतो नाही का, किंवा असं लिहितो असं, ठीक आहे, म्हणजे रुटीन काही सोप्या सोप्या गोष्टीमध्ये असं लिहितो. आता इथून पुढे लक्षात ठेवा, हे डॉट स्ट्रक्चर, हे डॅश स्ट्रक्चर. त्यामुळे अमोनिया, कारण त्याचा रोल असणार आहे केमिस्ट्रीमध्ये, शॉर्ट फॉर्ममध्ये जरी लिहिलं तर लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स, म्हणजे असं लिहिलं तर चुकीचं आहे असं नाही, पण केमिस्ट्री जेव्हा जेव्हा पुढं जाते आणि मग त्या लोन पेअरचा रोल कुठं असतो, म्हणून इथून पुढं असं लिहिलं तर म्हणजे जिथं त्याची गरज नसते तर तरी पण हे नॉर्मली आपणच लिहितो ते ठीक आहे, बट दिस इज मोर करेक्ट. बघा, नायट्रोजन हॅज लोन पेअर, तर त्याच्यावर लोन पेअर दाखवायचं आहे, अगदी असं लिहिलं. किंवा स्ट्रक्चर जरी असं दाखवलं, हायड्रोजन मी बारीक बारीक काढलीत बघा, तर ठीक आहे असं लिहितो आपण नेहमी. बट लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स ऑन नायट्रोजन इज प्रेझेंट इन अमोनिया मोलॅक्युल ऑल्सो, 1 लोन पेअर ऑन द नायट्रोजन इट सेल्फ इन NH3, तर ते असं दाखवायचं. म्हणजे दिस इज करेक्ट, मोर करेक्ट. त्यामुळे हे डॉट स्ट्रक्चर, आणि डॉट स्ट्रक्चरवरून डॅश स्ट्रक्चर काढलं. शेड पेअर आहेत ते इट इज रिप्रेझेंटेड बाय डॅश.
डॅश इज अ रिप्रेझेंटेशन, ज्याला आपण कोव्हॅलेंट बॉन्ड म्हणतो, म्हणजे तो डॅश म्हणजे इट इज अ रिप्रेझेंटेशन ऑफ अ सिंगल इलेक्ट्रॉन पेअर विच इज शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. आणि मग इथं आता सध्या मग अमोनियाच्या मॉलिक्युलमध्ये आपण आउटरमोस्ट शेलच्या हिशोबाने सांगू शकतो. इन द आउटरमोस्ट शेल ऑफ अमोनिया द नायट्रोजन in ammonia, the outermost shell, the picture is that one lone pair and 3 shared pairs. So one lone pair is present on nitrogen. असं मग आता आपण काही सोपे सोपे एक्झाम्पल्स मुद्दाम सुरुवातीला बघूया. H2O बघूया, HCl बघूया, असं बघता येईल. आणि ते डॉट स्ट्रक्चर आणखी डॅश स्ट्रक्चर त्या अँगलनी बघायचं आहे म्हणून. येस, वन मोर एक्झाम्पल. नाव विल कन्सिडर वन मोर एक्झाम्पल H2O. तर वॉटर म्हटलं की आता तसं स्कूल लेवललाच आपल्याला H2O असं किंवा आपण असं लिहितो, ते ठीक आहे H2O लक्ष द्या. ऑक्सिजन ॲटॉमिक नंबर इज 8. आता 7th झाल्यानंतर 8ला काही फार अभ्यास करायला लागत नाही, 1 इलेक्ट्रॉन तर वाढतो सांगितलं. तरी पण आपण 1s2, मग 2sमध्ये 2s2 4, देर आर 8. मग हंट्सप्रमाणे हाफ फील्ड फर्स्ट विथ पॅरलल स्पिन, देन पेअरिंग, ते फॉलो करायचं. तर 5, 6, 7, 8 पेअरिंग झालं इथं. म्हणजे 2p म्हणजेच 2px 2py 2pz. आता ते सवय झाली त्यामुळे लिहित नाही, तसं लिहिलं तर जास्त चांगलं. 2px 2py 2pz 2p सबशेल. ओके, काय हरकत नाही. लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्स इन 2px म्हणजेच n=2 इज द आउटरमोस्ट शेल. कळलं का? आउटरमोस्ट शेल हे जरी एंटायर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ ऑक्सिजन जरी असलं तरी बॉन्ड फॉर्मेशन, शेअरिंग वगैरे जे काय डोनेशन गेटिंग होणार असेल, आता आपण सध्या कोव्हॅलेंटचे एक्झाम्पल्स बघतो आहे, तरी पण दिस इज दी आउटर मोस्ट शेल, व्हॅलन्स शेल, आउटर मोस्ट शेल. ओके, तर त्याच्यामध्ये काय परिस्थिती आहे, ऑक्सिजनच्यामध्ये काय परिस्थिती आहे, आता शॉर्ट फॉर्ममध्ये लिहितो. 2 आर लोन पेअर्स ऑफ इलेक्ट्रॉन्स, लोन पेअर्स, अँड 2 आर अनपेअर्ड नाही का. बघा तिकडं मुद्दाम रिपीट करतो. ऑक्सिजन ॲटम, ओके, त्याचं काय परिस्थिती आहे, 2 लोन पेअर्स ऑफ इलेक्ट्रॉन्स, ओके, अँड 2 अनपेअर्ड, सिंगल अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. आणि मग मगाशी लिहिलं होतं VBT त्याप्रमाणे नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स आउटरमोस्ट शेलमध्ये येणार. मग काही ठिकाणी त्याचे अपवाद असतात वगैरे, ते आपण या टॉपिकमध्ये बघायचंच आहे. सुरुवात आहे त्याप्रमाणे बघूया, मी जस्ट सांगून ठेवतो. सो नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स, 2 लोन पेअर्स 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स इन द आउटरमोस्ट शेल, व्हॅलन्स शेल, किती आहेत, 2 आहेत. अनपेअर्ड सिंगल इलेक्ट्रॉन्स म्हणजे व्हॅलन्सी 2, आणि ऑक्सिजनची व्हॅलन्सी 2 आहे आम्हाला माहिती आहे. मग त्याप्रमाणे ऑक्सिजनचं जे बॉन्डिंग आहे, H2O फॉर्मेशन झाल्यानंतर ते कसं दिसेल बघा. तर ऑक्सिजनचं आउटरमोस्ट शेल रिप्रेझेंट करण्यासाठी एक सर्कल काढतो. हे ऑर्बिट वगैरे नव्हे बरं का, सर्कल म्हणायचं, म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह सर्कल, डायग्रॅम येते, डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन आउटरमोस्ट शेल. तर ऑक्सिजनच्या आउटरमोस्ट शेलमध्ये काय परिस्थिती आहे इथं बघितलं आम्ही. 2 लोन पेअर्स, एक 2sमध्ये आणि एक 2pमध्ये, 2px 2py 2pz मधल्या एकात आपल्या सोयीसाठी आपण 2px म्हणूया. 2pxमध्ये एक लोन पेअर, 2py अँड 2pz सिंगल इलेक्ट्रॉन, हाफ फील्ड. ओके, अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स, 2 लोन पेअर्स अँड 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. द 2 अनपेअर्ड ते इथं दाखवतो. ओके, आणि क्रॉसनी काढतो ऑक्सिजनचे, म्हणजे समजण्यासाठी ऑक्सिजनचे क्रॉस H2O दाखवायचं आहे मला, हायड्रोजनचे डॉटनी दाखवूया. तर हायड्रोजनचे ओव्हरलॅपिंग इथं होणार, त्याचा अपोजिट स्पिनवाला इलेक्ट्रॉन आला, हायड्रोजनचे डॉटनी दाखवूया, हायड्रोजन. ओके, आणि हायड्रोजन H2O फॉर्मेशन. म्हणजेच H2O फॉर्मेशनमध्ये आउटरमोस्ट शेल ऑफ ऑक्सिजन काय परिस्थिती आहे बघा. हायड्रोजनला हेलियमला ड्युप्लेटचं रूल आहे, ड्युप्लेट कंप्लीट. ऑक्सिजनची काय परिस्थिती आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 ऑक्टेट तर कंप्लीट झालं. पण इन H2O आउटरमोस्ट शेल ऑफ इन H2O, आता ऑक्सिजन ॲटम असताना आउटरमोस्ट शेलमध्ये काय परिस्थिती होती, 2 लोन पेअर्स अँड 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. बट आफ्टर फॉर्मेशन ऑफ H2O नाही का, H2O असं लिहायचं नाही, सिम्बॉल लिहिताना कधी व्यवस्थित लिहायचं, ते असं कर्सिव वगैरे जोडून असं चालत नाही. ओके, तेच पॉईंट एक्सप्लेन करताना काय झालं, मी असं शॉर्ट फॉर्म वगैरे केला असेल तरी तुम्ही तसं करू नका. ओके, याच्या अर्थ इन द आउटरमोस्ट शेल ऑफ ऑक्सिजन इन H2O molecule there are 2 lone pairs and 2 shared pairs नाही का. दिस इज द डॉट स्ट्रक्चर.
2 lone pairs of electrons and 2 shared pair, sharing झालं, शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स असं झालं. त्यानंतर डॅश स्ट्रक्चरमध्ये काय सांगितलं होतं मगाशी तेच रिपीट करायचं. जे आउटर मॉलिक्युलर फॉर्मेशन झाल्यानंतर जे शेअर्ड पेअर आहेत दॅट दोज आर टू बी रिप्रेझेंटेड बाय डॅश. आणि मग इथं बघा ऑक्सिजन नाही का, आता मग ते सर्कल रिप्रेझेंटेटिव्ह काढलंच पाहिजे, काढायची गरज नाही. 2 शेअर्ड पेअर आहेत हायड्रोजन बरोबर आणि ऑक्सिजनचे 2 लोन पेअर आहेत. क्रॉसने दाखवलं तर म्हणून क्रॉसने दाखवूया. रिप्रेझेंटेटिव्ह गोंधळ होऊ नये म्हणून एकाचा क्रॉस एकाचा डॉट. दिस इज द डॅश स्ट्रक्चर. म्हणजे आता आपण एक स्टेप पुढे गेलो, व्यवस्थित बघायला लागलो. सो इन द आउटरमोस्ट शेल ऑफ ऑक्सिजन काय परिस्थिती आहे, हायड्रोजनची 1 इलेक्ट्रॉन आहे त्याचं शेअरिंग झालं, त्यामुळे वॉटर मॉलिक्युलमध्ये काय परिस्थिती आहे, 2 शेअर्ड पेअर्स अँड 2 लोन पेअर्स ऑफ इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट. लोन पेअर्स 2 आहेत इन द आउटरमोस्ट शेल ऑफ ऑक्सिजन, H2O असं परिस्थिती आहे. ओके, तर हे डॉट अँड डॅश स्ट्रक्चर चे पहिला सोपे एक्झाम्पल्स काही घेत होतो. अजून काही थोडेसे इंटरेस्टिंग एक्झाम्पल्स, अवघड म्हणणार नाही, इंटरेस्टिंग. वन मोर एक्झाम्पल. ओके, एकदम टॉपिक नवीन छोटी सोपी सुरुवात करूया. HCl मॉलिक्यूल असं लिहितो आपण. HCl आम्हाला माहिती आहे, असं लिहितो कधी आपण. ओके, ॲक्च्युली कोव्हॅलेंट फॉर्ममध्ये कोव्हॅलेंट बॉन्ड असतो तेव्हा तो हायड्रोजन क्लोराईड पाण्यात डिझॉल्व्ह केल्यानंतर H+Cl- आयन्स हायड्रोक्लोरिक ॲसिड, अशा पण छोट्या सोप्या गोष्टी असतात याच टॉपिकमध्ये मीच सांगणार. पुढे जाऊया. HCl. नाव क्लोरीन 17 ॲटॉमिक नंबर, 1s2 2s2. आता हे पूर्ण भरलं जाणार आहे आम्हाला माहिती आहे. नंतर आपण तसं लिहू पटकन, किंवा नंतर नियरेस्ट इनर्ट गॅसचा सिम्बॉल लिहायचा आणि पुढे लिहायचं असतं. समजलं का? निऑन लिहायचं, कारण जे नियरेस्ट इनर्ट गॅस आहे त्याचा सिम्बॉल लिहायचं, कारण तिथंपर्यंत इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कंप्लीट झालेलं असतं आणि पुढे लिहायचं. अशी पण पद्धत आपण वापरणार हळूहळू. आत्ताच आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघितलं आहे, त्यामुळं 1s2 2s2 4 झाले. जरी कम्प्लिटली फील्ड असणार आहे तरीसुद्धा 5 हंट्स रूल, 6 7 हाफ फील्ड फर्स्ट, पॅरल स्पिन, देन पेअरिंग विल स्टार्ट. 8 9 10 11 12 13 14 15 देन पेअरिंग विल स्टार्ट. 16 and 17 म्हणजे शेवटचा इलेक्ट्रॉन 3p मध्ये गेला. याचा अर्थ आउटरमोस्ट शेल n=3. म्हणजे तिथे काय परिस्थिती आहे, n=3 आउटरमोस्ट शेल. याचा अर्थ इन द आउटरमोस्ट शेल 3 लोन पेअर्स ऑफ इलेक्ट्रॉन्स and one unpaired electron. 3 लोन पेअर्स नाही का, बघा, लोन पेअर अनपेअर्ड. याचा अर्थ इकडे एक अपोजिट स्पिनवाला इलेक्ट्रॉन घेऊन कोणी आलं की कोव्हॅलेंट बॉन्ड होणार, शेअरिंग बॉन्ड फॉर्म्ड बाय शेअरिंग कोव्हॅलेंट बॉन्ड. ओके, आणि HClमध्ये तेच होणार आहे, फक्त तो काढताना जरी असा काढला असला तरी तो क्लॉकवाईज पण असू शकतो किंवा अँटी, दोन्हीपैकी एक असणार. काही हायड्रोजन क्लॉकवाईजवाले असतील, काही अँटी क्लॉकवाईज. ओके, येस. आणि मग हे आता एकदा कळलं आउटरमोस्ट शेल क्लोरीन, मग फक्त आउटरमोस्ट शेल क्लोरीनचा काढतो मी. काय परिस्थिती आहे? ओके, व्यवस्थित क्लोरीन सिम्बॉल लिहितो. 3 लोन पेअर्स अँड 1 अनपेअर्ड नाही का, आउटरमोस्ट शेल. हायड्रोजन अपोजिट स्पिनवाला फक्त पाहिजे, सिंगल इलेक्ट्रॉन घेऊन झालं. काढताना असं काढलं, लिहिताना सोयीसाठी आपल्याला अशी लिहायची सवय आहे म्हणून नाही का, म्हणजे आपण असं लिहितो. तर आता असं नाही लिहायचं, म्हणजे एस्पेशली त्या टाईपची ज्या पॉईंटला ज्या टॉपिकला गरज असते त्यासाठी म्हणून. म्हणजे असं लिहिलं तर कोणी चूक म्हणणार असं नव्हे. तर HCl डॉट स्ट्रक्चर, डॅश स्ट्रक्चरमध्ये काय करायचं असतं की जे शेड पेअर आहेत ते डॅशने दाखवायचे. बाकीचे आउटरमोस्ट शेलमध्ये जे काही लोन पेअर असतील कुठल्या ॲटमवरती, एका असतील, दोन्ही असतील, आता हायड्रोजन तर नाहीच आहे, तर याचा अर्थ बघा, म्हणजे क्रॉसनीच दाखवायला पाहिजे असं काही नाही. आपण एकाचे क्रॉसनी एकाचे डॉटनी असं लिहितो. हे ॲक्च्युली HClचं डॅश स्ट्रक्चर आणि हे जे होतं HClचं डॉट स्ट्रक्चर. सो इन द आउटरमोस्ट शेल ऑफ क्लोरीन इन HCl देर आर 3 लोन पेअर्स आणि त्याचा कुठेतरी इफेक्ट होणार असतो. तसंच आपण मग Cl2 मॉलिक्यूल पण पटकन मी सांगू शकतो. आता बघा ना, क्लोरीन Cl2 मॉलिक्यूल सिंगल
फक्त Cl2 मॉलिक्यूल म्हणजे दोन्ही क्लोरीन ॲटम, दोन्ही पण ॲटम्स क्लोरीन, म्हणजे दोघांची पण परिस्थिती अशीच ना, 3 लोन पेअर्स आणि 1 अनपेअर्ड. फक्त एका क्लोरीन ॲटमचा हा अनपेअर्ड क्लॉकवाईज असेल तर दुसऱ्याचा लिहिताना असं लिहितो, पण पहिले अपवर्ड दाखवतो म्हणजे क्लॉकवाईज असं नाही, नाहीतर मग Cl2 मॉलिक्यूल शेअरिंग कसं होणार. तर Cl2 मॉलिक्यूलचं पटकन काढून दाखवतो, क्लोरीन तयारच आहे इथं. फक्त 2 क्लोरीन ॲटम्स, दोघांचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हेच, आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, आउटर मोस्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 3 लोन पेअर्स 1 अनपेअर्ड असंच असणार. फक्त हा जो अनपेअर्ड हाफ फील्ड आहे, म्हणजे पहिल्यांदा एका क्लोरीनचे जर क्लॉकवाईज आणि मग पेअरिंग, तर दुसऱ्या क्लोरीनचे दाखवताना जरी वरती दाखवले तरी ते अँटी क्लॉकवाईज आणि मग पेअरिंग. म्हणजे हा एका क्लोरीन ॲटमचा क्लोरीन असेल तर दुसरा इलेक्ट्रॉन असेल तर दुसऱ्या क्लोरीन ॲटमचा अपोजिट स्पिनवाला पाहिजे, अँटी क्लॉकवाईज फॉर एक्झाम्पल. आणि मग तो क्लोरीन बघा, क्लोरीन हा मग ते स्पिन्स इथं दाखवत नाही, समजून घ्यायचं, क्रॉस किंवा डॉट का. तर एक क्लोरीन आणि दुसरा क्लोरीन अपोजिट स्पिनवाला हा सिंगल इलेक्ट्रॉन, त्याचे पण 3 लोन पेअर्स, तेच इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, दुसरा ॲटम, फक्त हा अपोजिट स्पिनवाला पाहिजे. झालं, दिस इज दी डॉट स्ट्रक्चर ऑफ क्लोरीन. आणि डॅशमध्ये काय करतो आपण, शेअर्ड पेअर आहे तेवढी डॅशने रिप्रेझेंट करतो, बाकीचं आउटरमोस्ट शेल त्या ॲटमचं काय असेल ते दाखवा. डॅश स्ट्रक्चर, दिस इज डॉट स्ट्रक्चर, सगळं लिहित नाही मी आता. आता शेअर्ड पेअर ही एकच आहे, त्यामुळे शेअर्ड पेअर अशी रिप्रेझेंट केली, पण हे डॅश स्ट्रक्चर नाही. प्रत्येक ॲटमचा आउटरमोस्ट शेलमध्ये काय परिस्थिती आहे, 3 लोन पेअर्स, क्रॉसनी किंवा डॉटनी कसंही दाखवा, काही फरक पडत नाही. चला, सोयीसाठी मी डॉट काढले. ओके, बघा असे 3 लोन पेअर्स, याचे पण 3 लोन पेअर्स. सो दिस इज दी करेक्ट स्ट्रक्चर, करेक्ट डॅश स्ट्रक्चर ऑफ क्लोरीन. समजलं का, डॉट स्ट्रक्चर, डॅश स्ट्रक्चर. तर असं आणखी 1-2-3 एक्झाम्पल्स तुम्ही तुमच्या मनाने पण करा. तर एवढं सिम्पल. आणि आता तुमच्या लक्षात आलं की इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अगदी नेहमीच्याच ॲटमचेच चालतात, म्हणून मी 20 म्हणालो आणि नंतर एक स्टेप पुढे जाऊन 30 म्हणालो. त्याच्याही पुढचे लागणार आहेत, पण इनिशियली हा टॉपिक कंप्लीट करत असताना, आणि एस्पेशली मला सांगायचं की या टॉपिकमध्ये जे पुढं आपण शिकणार हायब्रिडायझेशन वगैरे, ते ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे बेसिक्सला लागतात. आणि मग हा टॉपिक आणि त्याचे हायब्रिडायझेशन व्यवस्थित झालं की ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे बेसिक्स, म्हणजे त्याच्यामध्ये जे आपण जस्ट आता बोलून ठेवतो की इंडक्टिव्ह इफेक्ट, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इफेक्ट, रेझोनन्स इफेक्ट वगैरे, हायपरकॉन्ज्युगेशन वगैरे, तर त्याच्यामध्ये या टॉपिकमध्ये पुढं जे आम्ही हायब्रिडायझेशन वगैरे शिकणार आहोत त्याच्यावरून ते शिकता येतं. आणि ते शिकल्यानंतर 11वीचे आणि एस्पेशली 12वीचे सगळे जे ऑर्गॅनिक केमिस्ट्री मेकॅनिझम वगैरे, अनेक विद्यार्थी ऑर्गॅनिक केमिस्ट्री इज व्हेरी डिफिकल्ट वगैरे म्हणतात, त्याचे कारणच हे आहे की हायब्रिडायझेशन, त्यानंतर त्याच्यावरून इफेक्ट्स या 11वीमधले, आणि इफेक्ट्सवरून त्याचे मेकॅनिझम वगैरे 12वीत असतात, 11वीत थोडे आहेत, 12वीत जास्त आहेत. ती अशी लिंक त्यांनी पाळलेली नसते आणि त्यामुळे ते अवघड जातं. तर तुम्हाला मी आता सावध करतो. ओके, येस, आज एवढं सोपं घेतलं, आज एवढं या लेक्चरला. नेक्स्ट लेक्चरला पुढचे पॉईंट्स आणखी बघूया. थँक्यू.